कुठे लावला होता कंपाऊंड? हा कंपाऊंड समोर लागले. हा कंपाऊंड जसे झाड आहेत ना, पाण्याने पूर्ण पाणी होतं का इकडे? पूर्ण पाणी भरलेलं आहे ना, पाणी नाही दिलं. सर, सुधागड तालुक्यामध्ये अतिवृष्टी आणि परतीच्या पावसामध्ये जे भात शेतीचं नुकसान झालेलं आहे, आपण पंचनामे केलेले आहेत, कशा पद्धतीची कार्यवाही झालेली आहे? सुधागड तालुक्यामध्ये शासनाच्या आदेशानुसार संयुक्त पंचनामे कृषी विभाग, ग्रामपंचायत विभाग आणि महसूल विभाग यांच्यामार्फत करण्यात आलेले आहे. सुधागड तालुक्यात लागवडीखाली 4642 हेक्टर क्षेत्र होतं आणि त्यापैकी 2060 हेक्टर क्षेत्र या पावसामुळं अतिवृष्टीमुळं बाधित झालेलं आहे. या बाधित क्षेत्राचे पंचनामे केलेले आहेत आणि प्रांताधिकारी यांच्या आदेशानुसार यांच्या मार्गदर्शनाखाली या याद्यासुद्धा आम्ही ग्रामपंचायतींना प्रसिद्धीसाठी दिल्या होत्या, हरकती मागवलेल्या होत्या आणि अशा प्रकारे पंचनामे होऊन जो त्याच्यासाठी लागणारा जो पहिला हप्ता आहे तो 39 लाखाचा पहिला हप्ता या तालुक्याला मिळालेला आहे आणि त्याचं वाटप पण आपण गावस्तरावर केलेलं आहे. सर, अनेक शेतकरी या पंचनाम्यापासून वंचित आहेत, म्हणजे किंबहुना पंचनामे न झाल्यामुळं त्यांना नुकसान भरपाई देखील मिळणार नाही, काही अशी व्यवस्था आहे का वेगळी की त्यांना देखील नुकसान भरपाई मिळेल? असे पंचनामे जर राहिलेले असतील तर आताही आपण प्रत्यक्ष शेतामध्ये जाऊन जर असेल काय तर आपण पंचनामे करूया. त्यांना नुकसान भरपाई मिळण्याची शक्यता आहे? मिळू शकेल. बाबा, काय नाव आपलं? चंद्रकांत बाबूजी कोंडे. आपलं शेतीचं नुकसान झालेलं आहे, काय सांगाल? शेतीचं नुकसान काय झालं आता एवढं, तुम्ही स्वतःने त्याची पाहणी केलेली आहे, अधिकारी कोण आलेलं नाही. आता आमचं पंचनामे झालेत पण कशावरनं झालं त्याचं आम्हाला अजून काही थांग पत्ताच नाही. मग हे झालं कशावरून? जर आलंच नाही तर पंचनामा केला या कशावरून? आम्ही काय सिद्ध करणार त्याला? नुकसान भरपाई मिळावी आपली काय मागणी आहे सरकारकडे? सरकारची तर म्हणणं आहे का नुकसान शेतकऱ्याला नुकसान की भरपाई द्यायला पाहिजे, तर आम्हाला 80% तरी मिळायला पाहिजे, नाही तर जी झाली नुकसान की त्याच्या पद्धतीने तरी मिळायला पाहिजे. तुम्ही काही मागणी केलीत का, काही प्रशासनाकडे कधी गेला होतात का तुम्ही की बा आम्हाला नुकसान भरपाई पंचनामेच आमचे झालेले नाहीत? आता आमच्याकडे कोण आलाच नाही तर मागणी काय करणार? कुणी कोण आला असता तर आम्ही त्याला सांगितलं असतं का ही बघा एवढी नुकसानकी आहे, आमचा एवढा नुकसानकी झाला आहे, त्या नुकसानकीचा मोबदला एवढा तर मिळायला पाहिजे. अधिकारी कोण आलाय तर आम्ही सांगायचं कोणाशी? प्रशासकीय अधिकारी यांचं असं म्हणणं आहे की आम्ही संपूर्ण तालुक्याचे पंचनामे पूर्ण केलेले आहेत. हा, कुठे पालीला बसून नुकसानकी इथं झाले आणि त्या हॉस्पिटला बसून काय आम्हाला समजणार? आणि ती कशावर ना तुम्ही केलीत? दरवर्षी तुमचे जे नुकसान होतं त्याचे पंच भरपाई मिळते की केवळ? दरवर्षीच असा पाऊस जर जास्त झाला तरच नुकसानकी होते, दरवर्षी होतच नाही एखाद्या वेळेस. आता या वर्षी अतिवृष्टीमुळं ही नुकसानकी झाली आणि जर पाऊसच नाही पडला तर काही नुकसानकीचा प्रश्न येतच नाही, झालाय म्हणून आलाय. मागणी काय तरी पण आता शेवटची मागणी काय तुमची की प्रशासनाकडं सरकारकडं काय मागणी आहे की तुमचं जे नुकसान झालंय, कुठलं पीक लावलं होतं आपण? आम्ही भात जाया लावला होता, 80% नुकसान की 80% तरी मिळायला पाहिजे. नाचणीचं पण झालंय, त्याचा फोटो काढून नेलं ते मात्र आलं होतं, ते अधिकारी लोक आले होते, त्यांनी फोटो काढून त्यांना दाखवली ही बघा ही सगळी बुडून गेले, त्याला खणून पण दाखवली, जागा हे झाली होती ती पण दाखवली, त्यांनी फोटो काढून नेलं, असं 2 वर्ष फोटो काढतायत पण त्याचा काहीच नाही मिळत. काय आपलं नाव आणि कशा पद्धतीचं आपल्या शेतीचं नुकसान झालंय, काय मागणी आहे आपली? माझं नाव हनुमंत रामचंद्र बेलुसे,
राहणार नेनवडी तालुका सुधागड जिल्हा रायगड माझी खडसामल्या हद्दीमध्ये भाष येते सर्वे नंबर 25 सर्वे नंबर 17 सर्वे नंबर 19 अ 19 ब असे माझी भाष येते आहे. ह्या भात शेतीची फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेली आहे हे आजही बघायला आपल्याला मिळणार आहे आणि ते आपण पाहू शकता. माझी दाखवण्याची क्षमता आहे आणि मी जाग्यावर स्वतः येऊन हे मुलाखत देत आमचे जे पत्रकार आहे धर्मशील यांचं मी पहिलं अभिनंदन करतो कारण माझा एक फोनवरती ते इथे माझी परिस्थिती काय आहे ते बघायला आले. आम्ही सरकारी कर्मचाऱ्यांना प्रश्न विचारत असताना टंगलमंगल उलटे सुलटे उत्तर आम्हाला मिळतात. आमचा आतोना हे तलाठी सजा आहे आणि हेडक्वार्टर हे आतोना आहे परंतु आतोन्यामध्ये कधीही तलाठी हजर नसतो असे अनेक वेळेला आमचे वेळ वाया गेलेले आणि मग आम्हाला 20 ते 25 किलोमीटरवरून पायला जावं लागतो सातबारासाठी. एक सातबारा 10 रुपये 15 रुपयाचा शासनाचा हे आहे 15 रुपये द्यावं लागते शासनाला पण त्या 15 रुपयासाठी आम्हाला 150 रुपये सातबाराला खर्च करावं लागतात. मग आतोन्यामध्ये असताना हेडक्वार्टर तिथे का हजर राहिले नाही किंवा त्यांनी तिथे हेडक्वार्टरला हजर असतात किंवा हेडक्वार्टर तिथे आहे हे दाखवावं आणि हनुमान बिरशकाने 1000 रुपये बक्षीस त्यांनी मिळवावी असं माझं एक विनंती आहे. तुम्ही जर नुकसान भरपाई मिळाली नाही तर काय कराल? मी आत्महत्या कराल. तुम्हाला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आहे. काय झालं की असे सरपंचांचे गाव आहे लगे त्यांनी त्यांना काय सांगितलं की सरसरपंचांनी काय सांगितलं ना जेवढे शेतकरी असतील तेवढ्या शेतकऱ्यांची नावं घ्या. नावं दिली पण तिने नावं काही कट केली